आम्ही गोवाकर बीचवर आलेलो आहे. चिपळूणमध्ये पाणी भरलं होतं तेव्हा इथे ही एक बोट अडकली होती. नमस्कार मित्रांनो, मी अथर्वमोहे आणि तुम्ही बघत आहात अथर्वमोहे यूट्यूब चॅनल. तुमचं स्वागत आहे एक नव्या कर आणि फ्रेश ब्लॉगमध्ये. जसं मी मागच्या ब्लॉगमध्ये बोललो की गुहागर बीचवर जाणार आहे, सो येस आता मी गुहागर बीचवर आलेलो आहे. प्रणव, मृदुला आणि काकू आहेत माझ्याबरोबर. आज माझ्या मागे बघू शकता ही एंट्रन्स आहे समुद्रामध्ये. आम्ही तिकडनं समुद्राच्याच बाजूला सुरूचं पण आहे, तुम्ही बघू शकता. सेम टू सेम जर तुम्ही रत्नागिरीला गेला असाल तर भाटेचा बीच आहे, भाटे म्हणून एक बीच आहे. सेम टू सेम तसंच मला फील होतं आता. आणि लिटरली ते व्हाईट सँड आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता की किती स्वच्छ असेल हा समुद्र किनारा. आणि तिकडे काही बोट लागलेले आहे. खरोखर खूप स्वच्छ बीच आहे हा. आता आजपर्यंत मी एवढा स्वच्छ नाही बघितलेला कुठे बीच. तर जेव्हा चिपळूणमध्ये पाणी भरलं होतं तेव्हा इथे मोठी एक बोट अडकली होती येऊन, आणि ती मग जसं जसं पाणी ओसरत गेलं तर तिचं तसं तसं समुद्रामध्ये ती परत जायला लागली. आणि चिपळूणच्या महापुरात जी काही जनावरं वगैरे वाहून आली होती ती पण याच किनाऱ्याला लागली होती सगळी, आणि ती मग खोल खाली पुरून वगैरे टाकलेली गेली. तर इतका शांत समुद्र आहे, मस्त वाटतं इथे चालताना. अक्षरशः मस्तपैकी हवा चालले आणि हा निसर्ग सौंदर्य एक नंबर वाटतं इथे. आणि ही मागे झाडं, खरोखर जर तुम्ही आला नसाल कधी गुहागरच्या बीचला तर नक्की इथे तुम्हाला यायलाच पाहिजे असं मला वाटतं आहे. मागे बघू शकता ही पण एक जेटी होती, पण ती अनलिगल होती त्यामुळे हिला पाडायचं ऑर्डर गेले, आणि त्यामुळे ही पाडलेली जेटी आहे. आणि त्यावर सुद्धा मी काल गेलो होतो. असा आहे हा गुहागर बीच. आणि जर तुम्ही इथे आला नसाल यापूर्वी तर तुम्हाला इथे यायलाच पाहिजे असं मला वाटतं आहे. कारण का मी आजपर्यंत खूप समुद्रकिनारे गेलो आहे, पण गुहागरसारखा स्वच्छ समुद्रकिनारा मी आजपर्यंत बघितला नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर गुहागरला येतात तर नक्की ते भेट द्या. आणि माझी रेटिंग जर असतील या किनाऱ्याला तर 10 पैकी 10 आहेतच, त्यामध्ये प्रश्नच नाही काही. सो येस आताचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि येणारे व्हिडिओ नक्की बघा. बाय.